स्वागत आहे आपल्या स्वादिष्ट खमंग किचनमध्ये। आज आपण दुधी हलवा बनवणार आहोत। श्रावण महिन्यात आपण रोज वेगवेगळ्या नैवेद्यासाठी गोड रेसिपीज बनवतो, तर बनवूया आता आपण दुधी हलवा। त्याच्यासाठी मी दुधी घेतलेला आहे। दुधी नेहमी चेक करून घ्यायचा आहे। आपण ह्याला असं कट करून टेस्ट करून बघायची आहे। जर दुधी कडू असेल तर अजिबात घ्यायचा नाहीये। हा आपला व्यवस्थित आहे, मी बघितलेला आहे चेक करून। आता आपण ह्याचं पहिल्यांदा वरचं साल काढून घेणार आहोत। हे बघा, असं साल काढून घ्यायचं आहे। आता साल काढून झालेला आहे। आता आपण खिसून घेऊया। हे बघा, खिसायच्या आधी आपण ह्याला असं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करायचं आहे। असे एवढे एवढे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खिसायला व्यवस्थित येतं। हे आता आपण ह्याच्यात ठेवणार आहोत। आणि हे बघा, असं एक एक तुकडा घेऊन खिसायचा आहे। असं हातात धरायला व्यवस्थित येतं खिसताना, म्हणून एवढे तुकडे करून घ्यायचे आहेत। आणि हे बघा, आता आपण हे फक्त चारी बाजूनी खिसायचं आहे, मधला भाग वापरायचा नाहीये। हे मधला आपण ठेवून द्यायचं आहे बाजूला। एवढाच भाग खिसायचा आहे। आता आपण हे सगळं खिसून घेऊया सर्व। हे आता खिसून झालेलं आहे आपलं सगळं। आणि आता हे राहिलेला भाग आहे, त्याचा आपण सूपमध्ये किंवा भाजीमध्ये वापर करू शकतो। ते आपण बाजूला ठेवूया। आणि आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे। गॅस चालू केलेला आहे। ह्याच्यात मी 2 मोठे चमचे तूप टाकणार आहे। आता आपण हा खीस भाजून घेऊया। त्याला छान 5-10 मिनिटं व्यवस्थित पाणी आटेपर्यंत त्यातलं परतून घ्यायचं। हे आता आपलं छान भाजून झालेलं आहे। 5-10 मिनिटं आपण मंद गॅसवर व्यवस्थित परतून घेतलेलं आहे एकसारखं। आता आपण ह्याच्यात गरम दूध घालूया। 1 कप गरम दूध घालूया आपण ह्याच्यात। हे दूध आता आपण थोडं आटवून घेऊया। आता मी ह्याच्यात 2 मोठे चमचे मिल्क पावडर घातलेली आहे। तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल। तुम्ही यात खवा पण घालू शकता। मिल्क पावडर मध्ये साखर असते, त्यामुळे मी थोडीच घालणार आहे। 2 चमचे साखर घातली याच्यात। आता हे सगळं व्यवस्थित थोडं अजून पातळ होईल साखरेमुळे, व्यवस्थित करून घेऊया आपण। आणि आता आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत। आता हे आपलं व्यवस्थित घट्ट होत आलेलं आहे। आपण यात थोडीशी वेलची पावडर टाकूया, अर्धा चमचा टाकली मी। त्याला थोडा ब्राउनिश कलर आलेला आहे, कारण की मी थोडं खरपूस भाजलेलं आहे। आता बंद करूयात गॅस आणि आपण आता हे काढून घेऊया। आता आपण काढून घेणार आहोत। आता आपला हा दुधी हलवा तयार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका।